वाघ हा स्थिर प्राणी असला तरी त्याच्यावर माणसाने अपार माया करावी आणि तो गेल्यानंतर त्याच्यासाठी आसवे ढाळावी हे चित्र अभावानेच दिसते. काल मृत्यूमुखी पडलेल्या वाघडोह नावाच्या वाघाच्या नशिबी हे प्रेम दिसून आलंय. ताडोबाचा बाप म्हणून प्रसिद्ध असलेला वाघडोह T33 नावाचा दिप्पाळ वाघ आज वयाच्या 17व्या वर्षी नैसर्गिकरित्या मृत्यूमुखी पडलाय. त्याला ताडोबाच्या मोहर्ली गेटवर श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. एखाद्या वाघाला कार्यक्रम घेऊन श्रद्धांजली अर्पण करण्याची इथली पहिलीच वेळ, त्यामुळे या प्राण्यांवर इथल्या लोकांचे कर्मचाऱ्यांचे किती प्रेम होते हे दिसून येते. या श्रद्धांजली कार्यक्रमाला अधिकारी, पर्यटक, मार्गदर्शक, स्थानिक नागरिक आणि हॉटेल व्यावसायिक उपस्थित होते. ताडोबात असतानाच्या या वाघाच्या वेगवेगळ्या आठवणी यावेळी अनेकांनी सांगितल्या. ताडोबा कोवर असो किंवा बफर क्षेत्रातील पर्यटन असो, वाघडोह मेल नेहमीच पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू राहिलाय. खऱ्या अर्थाने ताडोबाचा लौकिक आणि वाघाची संख्या वाढवण्याचे काम या वाघाने केले. वयाची सुमारे 10 वर्ष म्हणजे बालपण आणि तारुण्य ताडोबात रुबाबात घालवल्यानंतर युवा वाघांनी त्याला कोवर क्षेत्र सोडण्यास भाग पाडले. आता तर तो वृद्धापकाळामुळे गावाशेजारी येऊन राहू लागला होता आणि आज चंद्रपुरालगतच्या सिनाळा जंगलात त्याचा मृतदेह सापडला. अशा या प्रिय प्राण्याला श्रद्धांजली देताना सारेच भावूक झाले. एरवी लोकांवर हल्ले करतो म्हणून वाघाला मारण्याची मागणी केली जाते, पण या वाघाच्या संदर्भात असा एकही वाद कधीच निर्माण झाला नाही, त्यामुळेच त्याच्या जाण्याने सारे हळहळले. त्याच बघितलं वाघडोला, त्यावेळेस तर आम्ही सफारीमध्ये नव्हतो म्हणजे गाईड्स नव्हतो, पण असंच पर्यटक म्हणून गेली होती. त्यावेळेस मी एकदा बघितला आहे त्याला. मला पण तो टायगर खूप आवडायचा आणि त्यांनी जे बफर आणि कोर जेवढ्या चांगल्या प्रकारे चालवलं आहे, जेवढ्या प्रकारे त्यांनी त्याचे बीज निर्माण केलेलं आहे, हे खूप चांगल्या प्रकारे झालेलं आहे. आणि असेच टायगरला आपण प्रोत्साहन देत राहावं आणि अशाच टायगरसाठी थोडासा जिवाळा असावा सगळ्यांकडनं, अशी माझी इच्छा आहे. खरंच तो एक खूप चांगला वाघ होता ज्यांनी आज बफरचं टुरिझम इतकं वाढवलं. त्याच्यामध्ये आज जसं म्हटलं गेलं की बा त्याच्यामुळे वाघाचं पॉप्युलेशन वाढलं. शेवटी शेवटी जाता जाता एक असतं की जितका म्हणजे म्हातारा होत जातो ॲनिमल, तो तितकाच ॲनिमल आपल्या मनुष्य प्राण्यांसाठी किंवा छोट्या मोठ्या प्राण्यांसाठी हिंसक होतो. तेवढी एक घटना सोडली तर बाकी त्याचं आयुष्य म्हणजे 19 वर्षाचं जे आयुष्य होतं त्याने खूप व्यवस्थित जगला आणि तो आज आपल्यातून निघून गेला. आज मी असं म्हणेल की परत असंच प्रोटेक्शन आपल्या कोर बफरमधून आपल्या या वाघांना मिळत राहिलं आणि त्यांचं आयुष्य असंच वाढत राहिलं, तर भविष्यामध्ये पुन्हा इतकाच चांगला वाघ आपल्याला बघायला मिळेल अशी मी अपेक्षा करतो.